मी बनवणार आहे कैरीचं पन्ह। त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मोठी कैरी। आपण त्यात घालणार आहोत गूळ, बारीक केलेलं जिरं, संसद खार म्हणजेच काळं मीठ, साधं मीठ आणि विकतचं जलजिरा आणि पाणी। आता आपण काय करू, कैरीचे सालं काढून घ्यायचे। असं चाकूच्या साहाय्याने असं सालं काढून घ्यायचे। हे संपूर्ण साल असं व्यवस्थित काढून घ्यायचे। असं पूर्ण कैरीचे साल असं काढून घेतले आपण। आता ह्याला बारीक असे तुकडे करायचे। आपण हे कैरीचे असे लहान लहान तुकडे करून घ्यायचे। आणि आता कसं लॉकडाऊनमुळे आपल्याला एक दोनच कैऱ्या भेटल्या, ते तुम्हाला करून दाखवते मी व्यवस्थित कसं करतात पण। कोणी याला डायरेक्ट अख्खी कैरी पण वापरून घेतात आणि असे तुकडे करून पण झटपट करायचं असलं ना की असं व्यवस्थित तुकडे करून करायचं। आपण गॅस चालू करूया। त्याच्यावर एक भांडं ठेवू आपण। भांड्यामध्ये आपण जे काढलेलं पाणी होतं ना 2 ते 3 ग्लास, ते पाणी आपण त्याच्यामध्ये घालायचं। हे पहा आपलं पाणी आता गरम झालेलं आहे। आपण जे तुकडे केलेले आहे त्याचं टाकायचे। असं टाकून झाल्यावर व्यवस्थित उकळी येऊ द्यायची। एक गरका मारून द्यायचा व्यवस्थित। आणि एक व्यवस्थित उकळी आली की त्याच्यावर आपण झाकण ठेवून देऊ। अशी छानपैकी अशी उकळी आली की त्याच्यावर आपण झाकण ठेवून गॅस एकदम बारीक करून देऊ। बारीक करून 10 ते 15 मिनटं आपण हे बॉईल होऊ द्यायची। ही पहा आपली कैरी अशी व्यवस्थित बॉईल झालेली आहे। ही पहा अशी छानपैकी झाली। आपण आता गॅस बंद करून देऊ। आपल्याला हे 20 ते 30 मिनटं असं हे गार होऊ द्यायचं, कारण हे एकदम गरम आहे ना, तो गार केल्यावर व्यवस्थित होईल। हे पहा आपलं 20 ते 30 मिनटं झालेलं आहे। हे आता हे ऑलरेडी गार होऊन गेलेलं आहे। त्याचा आपण हे सर्व प्रकारचे मसाले टाकूया। पहिले टाकू त्याच्यामध्ये गूळ वाटीभर, मग जिऱ्याची पूड 1 चम्मच, गूळचे वजा आपण साखर पण घेऊ शकतात, आपली चवीनुसार घ्यायचं। 1 चम्मच मीठ, 1 ते 1.5 चम्मच मीठ टाकायचं। आणि हे विकतचं जलजिरा आहे, जलजिरा एक छोटा चम्मच थोडं घालायचं। आपण आता हे मिक्सरच्या पॉटमध्ये घालूया आणि व्यवस्थित बारीक करून घेऊ। सगळं आपण मिक्स केलेलं मटेरियल त्याच्यात टाकायचं। आपण आता झाकण लावू व्यवस्थित आणि हे मिक्सर फिरून घेऊ। आपलं आता पण असं व्यवस्थित झालेलं, आपण ते एका भांड्यात काढून घेऊ। आणि भांड्यात जे राहिलेलं आहे ना त्याच्यामध्ये आपण थोडंसं अजून पाणी घालू। असं पाणी व्यवस्थित त्याच्यात घालायचं। आपल्याला जसं लागलं त्या हिशोबाने करायचं, घट्ट पातळ आपल्या चवीप्रमाणे करायचं। ते कोणाला घट्ट पण लागतं, पण हे पातळ पिलेलं चांगलं असतं। उन्हाळ्यात तो खूपच छान राहतं। हे आपलं गूळ टाकल्यामुळे याचा कलर असं ब्राऊन येतो आणि कोणी साखरचं करतं तो व्हाईट येतो। असं याप्रमाणे आपलं हे पन्ह झालेलं आहे रेडी। ह्याला अजून आपल्याला एकदम चिल्ड पाहिजे तर आपण फ्रीजमध्ये 1 तासभर ठेवू शकतो। हे पहा आपण फ्रीजमध्ये ठेवलेलं पन्ह बाहेर काढलं आहे, एकदम गार होऊन गेलेलं आहे व्यवस्थित। आपलं हे कैरीचं पन्ह एकदम रेडी आहे। आपण आता हे सर्व करूया। अशा तऱ्हेने ग्लासमध्ये व्यवस्थित काढून टेस्ट करून बघून घेऊ। कैरीपासून बनलेलं हे आहे कैरीचं पन्ह।